श्री कुलस्वामिनी रिअल इस्टेट महाराष्ट्र, गोवा, गुजरात येथे उपलब्ध. बंगला, हॉटेल, फ्लॅट, प्लांटेशन याकरिता लागणारी जमीन खरेदी विक्रीबाबत मार्गदर्शन. पत्ता B02 धैर्यशील प्राईड, तळमजला, कुडाळ. संपर्क 9146 35 53 33 किंवा 9422 43 48 34. सिंधुदुर्ग जिल्ह्यात कालपासून मुसळधार पावसाची धुव्वाधार बॅटिंग सुरू आहे. दडी मारलेल्या पावसानं आत्ता मारलेल्या रॉयल एंट्रीनं संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात पुरमय स्थिती निर्माण झाली आहे. दडी मारल्यानंतर पुन्हा एकदा रुजू झालेल्या या पावसानं बळीराजा मात्र सुखावलाय. सिंधुदुर्ग जिल्ह्यात कालपासून मुसळधार पावसाची धुव्वाधार बॅटिंग सुरू आहे. त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अनेक नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली आहे. पांगरड निरुखे गावाला जोडणारा चिंचेचा वाडी येथील पूल पाण्याखाली गेलाय. या पुलाची उंची कमी असल्यानं हा पूल पावसाळ्यात जरा जरी जास्त पाऊस पडला तरी सदानकदा हा पूल पाण्याखालीच असतो. त्यामुळे प्रशासनानं मंजूर केलेलं पुलाचं काम लवकरात लवकर मार्गी लागावं अशी मागणी स्थानिकांमधून होते. कालपासून पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे नेहमीप्रमाणेच निरुखे पांगरड गावाला जोडणारा चिंचेचा वाडी येथील पूल पाण्याखाली गेला. यामुळे वाहतूक ठप्प झाली आहे. आपण त्या ठिकाणची लाईव्ह दृश्ये कोकणशाहीच्या स्क्रीनवर पाहू शकतो. पांगरड निरुखे गावाला जोडणारा चिंचेचा वाडी येथील पूल पाण्याखाली गेला. या पुलाची उंची कमी असल्यानं हा पूल पावसाळ्यात जरा जरी जास्त पाऊस पडला तरी हा सदानकदा पूल पाण्याखालीच असतो. त्यामुळे प्रशासनानं मंजूर केलेल्या पुलाचं काम लवकरात लवकर मार्गी लागावं अशी मागणी स्थानिकांमधून होते. कालपासून पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे नेहमीप्रमाणेच निरुखे पांगरड गावाला जोडणारा चिंचेचा वाडी येथील पूल पाण्याखाली गेलाय. यामुळे जनजीवन विस्कळीत होऊन येथील वाहतूक मात्र ठप्प झाली आहे. पांगरड निरुखे गावाचा कुडाळ तालुक्याशी संपर्क तुटलाय. आपण पाहतोय पांगरड निरुखे गावाला जोडणारा चिंचेचा वाडी येथील पूल पाण्याखाली गेलाय. त्या ठिकाणची लाईव्ह दृश्य आपण कोकणशाहीच्या स्क्रीनवर पाहतोय. ब्युरो न्यूज कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.